धावसंख्या पोहोचली धावफल कव्हर 5 धावा. पहिले षटक प्रगतीपथावर पुण्याचं पहिले षटक फेकवा बेतवडे संघाकडून सुनील भोईर. क्षेत्ररक्षण अवेलेस पाहू शकाल आपण 30 सर्कलच्या बाहेर क्षेत्ररक्षण लॉंग ऑफला तैनात देते. क्षेत्ररक्षण अवेलेस कम कॉर्नर रिझन मध्ये पुढील चेंडू अवेलेस गती परिवर्तन लोअर फुलटा चेंडू फेकला होता. चेंडू लॉफ करतोय लॉंग ऑन रिझन मधून 1 बाउंस 2 बॉल्स ओव्हर द रब चौकार. दोन चौकार यावेळेस हेमंतच्या बॅट मधून संघाची धावसंख्या धावफल कव्हर 9 धावा. पहिले षटक गोलंदाज सुनील भोईर विकेटने मारा करतोय पंचांच्या डावीकडून. यावेळेस उलटा चेंडू पुन्हा एकदा 30 दिशा चेंडू पुन्हा एकदा फरार होतो. 1 बाउंस ओव्हर द रब 4 धावांसाठी दमदार चौकार. तीन चौकार टाकतो आपल्या बॅट मधून हेमंत. याला ते स्पष्ट करत असताना यावेळेस आपल्या सोनारपाडा संघाची ब्रांच स्टार्ट करून देतो. यावेळेस ड्रीम स्टार्ट सोनारपाडा संघाला तर धावसंख्या होते धावफल कव्हर 13 धावा. वेळेस क्षेत्ररक्षण मध्ये बदल केला जातो. ऑनसाइडला वेळेस क्षेत्ररक्षण पाहू शकाल 30 सर्कलच्या बाहेर लंगनला क्षेत्ररक्षक ते क्षेत्ररक्षण वेळेस तैनात आहे डीप मिड विकेट रिझन मध्ये. षटकातील पुढील चेंडू स्ट्रायकिंगला यावेळेस चेंडू पंचांचा इशारा येतो. यावेळेस स्वेर चेंडू फेकला डायव्हर्सिटी खूपच बाहेर जाणार चेंडू दिशा भरकडतो. यावेळेस गोलंदाज सुनील भोईर तमांतर एका धावेने धावफल कव्हर धावा लागल्या त्या 14 धावा. यावेळेस सफल झाला. पुन्हा एकदा चेंडूला बीट काढून देतो. यावेळेस चेंडू फ्लाय होतो एक्स्ट्रा कव्हर रिझन मधून 1 बाउंस निमाऱ्याच्या पलीकडे 4 धावा. बॅक टू बॅक चौथा चौकार होतो. यावेळेस हेमंतच्या बॅट मधून अप्रतिम फलंदाजी करतोय हेमंत. आघाडीचा फलंदाज हेमंत नॉन स्ट्रायकिंगला असेल. विनोद गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होतोय मागणं ठरतोय. पिवनच्या पहिल्या षटकामध्ये आतापर्यंत 5 चेंडू फेकले तर 17 धावा खर्च केले. यावेळेस पुढील चेंडू असेल कट करायचा प्रयत्न होता. अपील केली होती यावेळेस स्कॉट बँडचा पंच अपील फेटाळतात. पहिल्या षटकाखेरीज धावसंख्या होते धावफल कव्हर 18 धावा. या ठिकाणी जय भागेश्वर देसाई संघाच्या मार्फत असणाऱ्या स्पर्धेमध्ये कालावधी असणारे 1 आणि 2 तारखेचे 1 जानेवारी 2 जानेवारी 2018 स्पर्धेमध्ये कालावधी असणाऱ्या स्पर्धेचा तर पहिल्या दिवसाचे लोट्स या ठिकाणी उडवले जातात. तर पहिला सामना असणाऱ्या या ठिकाणी 1 जानेवारीला कोले बबलू विपक्ष शिलगाव या 2 संघांमध्ये पहिला सामना असणार आहे 1 जानेवारी 2018 ला नवीन वर्षामध्ये. तर दुसरा सामना असणार आहे मानपाडे विपक्ष सावध या 2 संघांमध्ये. सावध कल्याण विभागातील संघ पाहू शकाल आपण. दुसरा सामना असणार आहे मानपाडे विपक्ष सावध. तिसरा सामना असणार आहे पागडाचा पाडा विपक्ष निजेबी या 2 संघांमध्ये. तिसरा सामना असणार आहे पागडाचा पाडा विपक्ष निजेबी या 2 संघांमध्ये. चौथा सामना असणार आहे 1 तारखेला देसाई काका विपक्ष कोले नांदिवली या 2 दिग्गज संघांमध्ये. चौथा सामना असणार आहे कोले नांदिवली विपक्ष देसाई काका. दुसऱ्या षटक प्रगतीपथावर गोलंदाज येतोय संदीप भोईरचा वापर केला षटक क्रमांक 2
P2 षटक फेकतोय गोलंदाज बेतवडे संघाकडून. लेफ्ट आर्म ओव्हर द विकेट. यावेळेस चेंडू सफल झालाय. चेंडूला बीट काढून देतो. यावेळेस लॉंग लेगच्या डोक्यावरून 1 बाउन्स वर 4 धावा. संदीप याचं स्वागत करतो. यावेळेस विनोद चौकाराने संघाची धावसंख्या धावफलकावर 22 धावा. पहिल्या षटकामध्ये धावसंख्या 18 कुठली होती. सुनील बोर खूप मागे ठरला होता पिवांचं षटक फेकत असताना. तर दुसऱ्या षटक घेऊन आल्या यावेळेस संदीप बोर. पहिल्या चेंडूवर स्वागत केलं विनोद चौकारानं. षटकातून दुसरा चेंडू असेल लेफ्ट आर्म ओव्हर द विकेट. यावेळेस गतीबारी वाढताना फुलटा चेंडू आता मात्र भिडकावून देतोय. अमर तांडेल अप्रतिम क्षेत्ररक्षण करतोय. झेल घेण्याचा प्रयत्न नक्कीच. यावेळेस 5 धावा अडवल्या जातात. 5 धावा वाचवल्या जातात. गुड एफर्ट अमर तांडेल कडून. एक धाव मिळते त्या ठिकाणी. एका धावेच्या मुळे धावफलकावर धावा लागल्या 23 धावा. स्ट्राईक रोटेट यावेळेस स्ट्राईकला येतोय हेमंत. सुरेख फलंदाजी करतोय. बट 4 चौकार बघायला मिळाले आपल्याला हेमंतच्या बॅट मधून. लेफ्ट आर्म ओव्हर द विकेट. यावेळेस संदीप लफुटा चेंडू फेकला होता. चेंडू बॅटची गाडा घेऊन यावेळेस शॉट फायनलला डायरेक्ट देण्याचा प्रयत्न डायरेक्ट केला होता. पंचांकडे अपील केलं जातं परंतु फलंदाज सुरक्षितरित्या क्रीज मध्ये विनोद स्वतः डेंजरला धावत होते. गुड रनिंग बिटवीन द विकेट दोन्ही फलंदाजांमध्ये. तोपर्यंत एक धाव एकवटली जाते. एक चिकी संघाच्या मदतीनं धावसंख्या होते धावफलकावर 24 धावा. दुसरे षटक प्रगतीपथावर. आता परत 3 चेंडू फेकले 7 धावा खर्च केला त्या गोलंदाजानं. संदीप बोर P2च्या दुसऱ्या षटकामध्ये वापर केला जातो. संघनायकानं विश्वास दाखवला संदीप बोर याच्यावर. सेकंडला विनोद. सोनारपाडा संघाकडून आघाडीचे फलंदाज विनोद आणि हेमंत. लेफ्ट आर्म ओव्हर द विकेट. यावेळेस गती परिवर्तनाला फुटो चेंडू. यावेळेस पुश करतो चेंडूला. चेंडू आता मिड ऑफ रिझन मध्ये फेकी खराब होते. बॅकिंग चांगलं जोपर्यंत एका धावेचा अवधी होता. एका धावेच्या मैत्रीला धावफलक पुढे सरसावत असताना धावफलकावर धावा 25 धावा. प्रथम सामना पाहतोय दुसऱ्या फेरीतील. पहिला सामना सोनारपाडा विपक्ष बेतवडे या 2 दिग्गज संघांमध्ये. दुसरे षटक प्रगतीपथावर. लेफ्ट आर्म ओव्हर यावेळेस चेंडू बॅकफूट लावून मारण्याचा प्रयत्न होता. यावेळेस लेफ्टहँडचा प्रयत्न होता. फलंदाज हेमंत त्याचा निर्धाव चेंडूची सांगतो होते. बॅटने चेंडूचा संपर्क होत नाही. का मस्तिष्क पूर्ण करतो बेतवडे संघाचा. निर्धाव चेंडूची सांगतो होते. धावसंख्या स्थगित काही क्षणासाठी 25 धावा. दुसरे षटक प्रगतीपथावर. शेवटचा चेंडू असेल दुसऱ्या षटकातील संदीप बोर. लेफ्ट आर्म ओव्हर द विकेट. यावेळेस हेमंत लफुटा चेंडू. यावेळेस चेंडूला आडवा बॅटने चेंडू जाता स्कोअर ऑफ द विकेट. अमर तांडेल इथे मात्र मिस्टेक करतोय. दुसऱ्या अटॅक मध्ये यावेळेस चेंडू अडवल्या जात्या. फेकी करेपर्यंत 2 धावेचा अवधी होता. 2 षटकांच्या अखेरीस धावफलकावर धावा लागलेत 27 धावा. दुसरे षटक समाप्त होते. या ठिकाणी P2चा 27 धावा लागल्या धावफलकावर. डीजे जय वागेश्वर देसाई यांच्या माध्यमातून स्पर्धा असणार. दुसऱ्या दिवशीच्या लॉट्स या ठिकाणी आपण पाहू शकाल. दुसऱ्या दिवशी पहिला सामना असणारे घेसर विपक्ष दिवा या 2 दिग्गज संघांमध्ये. दुसऱ्या दिवशीचा पहिला सामना म्हणजे 2 जानेवारी 2018. दुसरा सामना असणारे दुसऱ्या दिवसाचा देवीचा पाडा विपक्ष देसाई रवी या 2 दिग्गज संघांमध्ये. दुसरा सामना असणारे देवीचा पाडा विपक्ष देसाई रवी. तर तिसरा सामना असणारे खिडकाली विपक्ष मानपाडा बी या 2 दिग्गज संघांमध्ये असणार. तिसरा सामना खिडकाली विपक्ष मानपाडा बी. तर चौथा सामना असणारे काटे विपक्ष पिंपलास. चौथा सामना असणारे काटे विपक्ष पिंपलास. हे लॉर्ड्स होते जय वागेश्वर क्रिकेट संघ देसाई यांच्या माध्यमातून. कालावधी असणाऱ्या स्पर्धेचा 1 जानेवारी 2018 2 जानेवारी 2018. या ठिकाणी P2च्या दुसऱ्या षटकाचा खेळ समाप्त होतो. धावफलकावर धावा लागल्या त्या 27 धावा. अजूनही सलामीचे फलंदाज आपण पाहू शकाल खेळपट्टीवर खेळत असताना विनोद आणि हेमंत अप्रतिम फलंदाजी करता. 27 धावा कुठल्या 2 षटकामध्ये. आता मात्र 30 सर्कलचं रेस्ट्रिक्शन असणार. तिसरी षटक गोलंदाज येतो गोलंदाजी मार्कवर रेवंत तांडेल. स्ट्रायकिंगला असेल विनोद पाटील. गोलंदाज रेवंत त्यांच्या डावीकडून संभाजी कक्ष कडून गोलंदाजी करेल. स्ट्रायकिंगला विनोद.
सफल झाला लॉक केला चेंडूला चेंडू हवेमध्ये चेंडू यावेळेस फ्लाय होतोय काऊ करण्याच्या डोक्यावरून दमदार षटकार रेवनचं स्वागत केलं जातं षटकाराने विनोद मात्र आता आपल्या बॅटचा फेस ओपन करतोय षटकाराने धावसंख्या फुलते धावफल कव्हर धावा लागले 33 धावा तिसरे षटक प्रगतीपथावर गोलंदाज रिवन तांडेल पहिल्या चेंडूवर षटकार टिपतो विनोद त्यामध्ये क्षेत्ररक्षणामध्ये बदल केला जातोय रॅटम ओव्हर द विकेट रिवन यावेळेचा चेंडू शाबाला मारतोय चेंडू यावेळेस भिडकावून देतोय डीप बॅकवर्ड पहिल्याच्या डोक्यावरनं कव्हरिंग षटकार अप्रतिम फलंदाजी करतो सूर्य फटकेबाजी पाहायला मिळते दोन्ही फलंदाजांच्या मार्फत फलंदाज विनोद आणि हेमंत यांच्या मार्फत चौफेर फटकेबाजी केली जाते षटकाराच्या मैदानात धावफलक पुढे सरसवय असताना धावफलकावर धावा लागल्यात 39 धावा तिसरे षटक प्रगतीपथावर गोलंदाज रिवन षटकारापुढील चेंडू कोपड्याचा चेंडू फेकला होता गती परिवर्तन लॉंग रिझनमध्ये चेंडू टाकला संदेश चेंडूला कव्हर करेपर्यंत एका धावेचा हेतू होता अप्रतिम क्षेत्ररक्षण ॲक्युरेट फेकी ऑन द स्टंप तोपर्यंत एक धाव एकवटली जाते एका धावेच्या मैदानात धावफलकावर धावा लागला तर 40 40 तिसरे षटक मार्गस्थ असताना स्ट्रायकिंगला येतो हेमंत क्षेत्ररक्षण यावेळेस होऊ शकाल आपण डीप बॅकवर्ड केले रिझन मध्ये डीप मिड विकेटला लॉंगॉन क्षेत्र साईडला यावेळेस ड्रॉप करतोय लॉंगॉन लगोच्या मध्ये लॉंगॉनचा क्षेत्ररक्षक अप्रतिम क्षेत्ररक्षण करतो या ठिकाणी दुसरी धावेचा प्रयत्न विनोद सुरक्षितरित्या क्रीज मध्ये पोहोचतोय खराब फेकी केली जाते बॅकिंग चांगलं होतं दोन धाव्यावर समाधान मानलं होतं या ठिकाणी गुड रनिंग बिटवीन विकेट दोन्ही फलंदाजांमध्ये दोन धावांच्या मदतीने धावफलक पुढे सरसवय असताना धावफलकावर धावा लागल्या तर 42 अजून दोन चेंडू शिल्लक असलेल्या षटकातील मागण्या ठरतो कुठेतरी गोलंदाज आतापर्यंत गोलंदाज विचार केला 4 चेंडू फेकलेत 15 धावा खर्च केला त्या गोलंदाजानं रॅटम ओव्हर द विकेट यावेळेस चेंडू यष्ट उद्ध्वस्त पहिल्या गडी बात होतो हेमंत बॅक टू द पॅव्हिलियन त्यावेळेस तिसऱ्या क्रमांकाचा फलंदाज मैदानावर दाखल होतोय परेश पाडू हेमंताचा विचार केला तर वैयक्तिक हेमंत मात्र बाद होतोय 10 चेंडूमध्ये तब्बल 21 धावांची विस्फोटक केली बाद होतो हेमंत तिसऱ्या क्रमांकाचा फलंदाज स्ट्रायकिंग गेला बंडोनचा फलंदाज परेश पाडू तो गोलंदाज गोलंदाजी मार्क सज्ज होतो शेवटचा चेंडू असेल षटकातील रिवन तांडेल आता मात्र राईट राऊंड विकेट मारा घालून पंचांच्या उजव्या बाजूला यावेळेसचा चेंडू कट करण्याचा प्रयत्न होता फ्रंट फुटला आले होते यावेळेस परेश पाडू पंचांचा इशारा तो ऑप्शन सोडून जातो चेंडू दिशा बरकडतो यावेळेस गोलंदाज रिवन स्वेर चेंडू फेकतोय एका धावेने अजूनही धावफलकावर वाढ होते धावफलकावर धावा लागल्यात 43 धावा तिसरे षटक प्रगतीपथावर शेवटचा चेंडू असेल रिवन तांडेल गोलंदाज रिटर्न फ्रॉम द विकेट यावेळेस गती परिवर्तन हलक्या हाताने पुश करतो चेंडू ऑन साईडला स्वतः चेंडूवर जातात गोलंदाज तोपर्यंत एका धावेचा अवधी होता तिसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर षटक क्रमांक तिसरे समाप्त होत आहे धावफलकावर धावा लागल्यात एका गड्याच्या मोबदल्यात 44 धावा डीजे
तीन षटकांच्या एकेरीस धावफल कवर धावा लागल्या एका कड्याच्या मोबाईलला 44 धावा. त्यावेळेस गोलंदाज विचार केला तर पहिले षटक फेकले होते. यावेळेस बेतवडे संघाचा गोलंदाज सुनील भोईरेनं 18 धावा खर्च केल्या होत्या. दुसरे षटक फेकले होते पेटूचं दुसरे षटक संदीप भोईरेनं 9 धावा खर्च केल्या होत्या. तिसरे षटक फेकले होते. आता मात्र रिवन तांडेलेनं एक गडी बाद केला. हेमंत सारखा मोठा फलंदाज या ठिकाणी बाद केला. यश संपादन केलं व 17 धावा खर्च केल्या. तर चौथे षटक फेकण्यासाठी गोलंदाज यावेळेस सज्ज होतोय. तर स्ट्रायकिंगला असेल डावकुऱ्याचा फलंदाज परेश पाटील तर नॉन स्ट्रायकिंगला आघाडीचा फलंदाज विनोद पाटील. दोन्ही बंधुराज यावेळेस आपण खेळपट्टीवर बघू शकाल बेतवडे संघाकडून. त्यावेळेस आमचे ऑफिशियल्स आमचे ऑफिशियल्स यावेळेस पाहू शकाल आपण. मेन पंच आमचे मुकेश म्हात्रे तर स्वेरलेक्ष पंच बाला भंडारी अप्रतिम कामगिरी पार पाडत असताना या स्पर्धेमध्ये आमचे पंच स्ट्रायकिंगला असेल परेश पाटील लवकरचा फलंदाज तर गोलंदाज चतुर्थ षटक फेकण्यासाठी सज्ज होते सौरभ पाटील. क्षेत्ररक्षण यावेळेस पाहू शकाल आपण ऑन साइडला शॉट फायनल क्षेत्ररक्षक आहे. हे क्षेत्ररक्षक यावेळेस पाहू शकाल आपण स्क्वेअर ऑफ द विकेट. एक क्षेत्ररक्षक डीप मिड विकेटला असेल. यावेळेस एक क्षेत्ररक्षक आपण पाहू शकाल लॉंग ऑन रिजन मध्ये. ऑफ साइडला यावेळेस क्षेत्ररक्षण पाहू शकाल लॉंग ऑफ रिजन मध्ये. एक क्षेत्ररक्षक यावेळेस शॉट एक्स्ट्रा कव्हर रिजन मध्ये. एक क्षेत्ररक्षक असेल पॉइंटला. एक क्षेत्ररक्षक असेल शॉट थर्ड मॅन रिजन मध्ये. तर एक क्षेत्ररक्षक यावेळेस डीप एक्स्ट्रा कव्हर रिजन मध्ये. गोलंदाजी मार्ग सज्ज होतो. मानपाडा यांकडून गोलंदाजी करतोय. राईट आर्म राऊंड द विकेट. यावेळेस चेंडू आकडा चेंडू फेकला होता. बॅटची कडे घेऊन चेंडू शेवटा मांडला. यावेळेस डायरेक्ट हिट दिला असता तर कदाचित बाद झाला असता विनोद पाटील. परंतु फेकी खराब होते. डायरेक्ट देण्याचा प्रयत्न होता. स्वेर जातोय चेंडू तोपर्यंत एकदा वेकवटली जाते. एकदा विश्व माहितीनं धावफल कव्हर धावा लागल्यात 45 धावा. तो स्ट्रायकिंगला येतोय. स्ट्राईक रोटेट होऊन आघाडीचा फलंदाज विनोद तर गोलंदाज आता मध्ये राईट आर्म ओव्हर द विकेटने मारा करेल सौरभ. यावेळेचा चेंडू लाभ करतोय. चेंडू यावेळेस फ्लाय होतोय. आता मात्र बॅकवर्ड स्क्वेअर लेग रिजन क्लिअर करत असताना 7 धावांसाठी षटकार. यावेळेस चेंडूला भिडकावून दिला. बॅकवर्ड स्क्वेअर लेग झोन क्लिअर करत असताना 6 धावांसाठी चेंडू फ्लाय झाला सीमारेषा पलीकडे. 7 धावांच्या माहितीनं धावफल कव्हर धावा लागल्या त्या 51 धावा. चौथे षटक मार्गस्थ असताना 2 चेंडू फेकले. 7 धावा खर्च केल्या त्या गोलंदाजानं. अप्रतिम फलंदाजी आघाडीचा फलंदाज विनोद पाटील करतोय. गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होतोय. राईट आर्म ओव्हर द विकेटने सौरभ. यावेळेस आकडा चेंडू बॅकवर्ड करण्याचा प्रयत्न होता. एक क्षेत्ररक्षक मात्र बीट होतोय. तोपर्यंत एक चिकी सिंगल कंप्लीट केली जाते. एक सिंगलच्या माध्यमातून धावफल कव्हर धावा लागल्या त्या 52 धावा. तर मग ते स्ट्राईक रोटेट होते. स्ट्रायकिंगला येतोय डावकुऱ्याचा फलंदाज. क्षेत्ररक्षणामध्ये बदल करावा लागतोय. दुपारच्या कडकूनामध्ये क्षेत्ररक्षण मात्र मेहनतीची पराकाष्ठा करावी लागते. खेळपट्टीवर यावेळेस डावकुऱ्याने उजव्या हाताचा फलंदाज असल्यामुळे क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल केला जातोय. संघनायक यावेळेस बेतवडे संघाचा. यावेळेस चेंडू हवेमध्ये यावेळेस क्षेत्ररक्षक प्रयत्न करतोय परंतु त्याच्या भागाच्या बाहेर 6 धावांसाठी षटकार. अप्रतिम प्रयत्न केला होता या ठिकाणी क्षेत्ररक्षकाने. नक्कीच प्रयत्नांना पारितोषिक असते तर नक्कीच या क्षेत्ररक्षकाला पारितोषिक दिलेलं असतं. गुड एफर्ट. षटकातील चेंडू राईट आर्म राऊंड द विकेट. यावेळेस परेश त्याला खोदून काढला. यावेळेस चेंडू राहिला तो लॉंग रिजन मध्ये. संधी होतो चेंडूवर. चेंडूला कव्हर करत अप्रतिम फेकी ॲक्युरेट ऑन द स्टंप. विनोद रिटर्न होतो. एका धावेचा उपयोग होता. एका धावेच्या माहितीनं धावफल कव्हर धावा लागला त्या 59 धावा.
चौथे षटक फेकतोय सौरभ. 4 चेंडू फेकलेत, 9 धावा खर्च केल्यात. सेकंड येतोय विनोद पाटील. अप्रतिम फलंदाजी करत असताना 3 षटकार दाखवले. आतापर्यंत आपल्या बॅट मधून एक चौकार दाखवलाय विनोद पाटील. अप्रतिम फलंदाजी हे सफल झाला. अवलेस चेंडूला कडकडतोय चेंडू. अवलेस ट्रॅव्हल होतोय स्क्वेअर लेग मध्ये. क्षेत्ररक्षण करावं होतं या ठिकाणी. दुसऱ्या अटेम्प मध्ये चेंडू कव्हर करतोय, फेकतोय. तोपर्यंत 2 धावेचा अगदी 2 धावेच्या माहितीनं धावफलक पुढे सरसवतोय. धावफल कव्हर धावा 61 धावा. एक चेंडू बाकी एक बाकी तर 4 षटकांच्या क्रीज धावफल कव्हर धावा लागल्या. तर सोनारपाडा संघाच्या एकेकडच्या मोबदल्यात 61 धावा. अप्रतिम फलंदाजी करत असताना आघाडीचा फलंदाज विनोद पाटील सूर्यकोशी फलंदाजी करतोय. 3 षटकार आतापर्यंत ठोकलेत आपल्या बॅट मधून. एक चौकार, प्रत्येकी एक धाव. 4 धावा एकेरी काढल्यात व एक दुहेरी धाव पाहायला मिळते विनोद याच्या वैयक्तिक. 4 षटकांच्या क्रीज धावसंख्या 61 धावा. स्लोवरचं षटक फेकण्यासाठी सज्ज होते. गोलंदाज समालोचन पक्षांकडून गोलंदाजी करेल संदीप बोस. स्लोवरचं षटक सेकंड असेल डावपुरीचा फलंदाज वंडमचा फलंदाज परेश पाटील. लेफ्ट आर्म ओव्हर द विकेट. अवेलेसचा चेंडू टप्पा पडल्यानंतर कालचा खाली राहतो. अवेलेस विनोद पाटील सोटी धरण्याचा प्रयत्न होता, परंतु धावचित्रित्या बाद होतो. अवेलेस परेश बॅट द पवेलियन. तो दुसरा फलंदाज बाद होतो. परेश पाटील उभरता वैयक्तिक 3 चेंडूवर 8 धावा. कुठल्या फलंदाजांना तो यावेळेस येतो 4थ्या क्रमांकाचा फलंदाज मैदानावर जयेश म्हात्रे. तो गोलंदाज संदीप बोस. लोवरचं षटक फेकतोय. अनामधीचं षटक जास्तीत जास्त धावा कुठण्याचा मानस असेल यावेळेस दोन्ही फलंदाजाचा. स्ट्रायकिंगला अजून आघाडीचा फलंदाज केलतोय विनोद पाटील. क्षेत्ररक्षण यावेळेस पाहू शकाल पण ऑन साइडला शॉट फाईन लागले. क्षेत्ररक्षक यावेळेस एक क्षेत्ररक्षक डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेग मध्ये, एक क्षेत्ररक्षक यावेळेस डीप मिड विकेटला असेल, एक क्षेत्ररक्षक लॉंग ऑनला, एक क्षेत्ररक्षक मिड ऑन रिझन मध्ये आपण पाहू शकाल. षटकातील पुढील चेंडू संदीप भोईर गोलंदाजी मार्कवर. यावेळेस सफल झाला. चेंडूला बीड काउंट द्यायचं होतं, यावेळेस एक्झिक्यूट करायचं होतं. बॅकवर्ड स्क्वेअर लेग लॉंग लेग रिझन मध्ये, परंतु चेंडू आणि बॅटचा संपर्क होत नाही. उरलेलं काम यष्टिरक्षक पूर्ण होतं. मी त्या चेंडूची सांगता होती. अक्रॉस द लाईन खेळण्याचा प्रयत्न करतो वारंवार विनोद पाटील. षटकातील पुढील चेंडू लेफ्ट आर्म ओव्हर द विकेट. यावेळेचा चेंडू लॉफ करताना साईडला चेंडू बॅटच्या गाडीमध्ये ट्रॅव्हल होतो. शॉट मिड विकेट रिझन मध्ये खराब क्षेत्ररक्षण केलं जातं. यावेळेस तोपर्यंत 2 धावेचा अगदी गुड रनिंग बिटवीन द विकेट दोन्ही फलंदाजांमध्ये. 2 धावेच्या माहितीनं धावफलक पुढे सरसवतो. धावफलकाकडे धावा 63 धावा. अजून 3 चेंडू शिल्लक असलेल्या पहिल्या सत्रातील गोलंदाज स्लोवरचं षटक फेकतोय. 5वं षटक संदीप भोईर हे बेतवडे संघकडून. स्ट्रायकिंगला असेल विनोद पाटील. तर नॉन स्ट्रायकिंगला 4थ्या क्रमांकाचा फलंदाज पाहतो आपण जयेश म्हात्रेला. षटकाचा पुढील चेंडू लेफ्ट आर्म ओव्हर द विकेट. यावेळेचा चेंडू सफल झाला. यावेळेस चेंडूला एक्झिक्यूट केला. बॅकवर्ड केला युजरमध्ये चेंडूवर येतो क्षेत्ररक्षक. तोपर्यंत एकच धावेचा अवधी होता. एका धावेच्या माहितीने धावफलक 64 धावांवर पोहोचला. षटकातील 2 चेंडू शिल्लक असलेला प्रतिम गोलंदाजी करतोय. स्वगोरचं षटक फेकत असताना संदीप भोईर 4 चेंडू फेकलेत, 3 धावा खर्च केल्यात, 1 गडी बाद झाला. त्याची होती त्या अप्रतिम गोलंदाजी.
यावेळेस फुलटा चेंडू चुकीला माफी नाहीये. चेंडू भिडकत होते यावेळेस डीप मिडवरच्या डोक्यावरून 6 धावांसाठी षटकार. फुलटो चेंडू फेकला होता, खराब चेंडू फेकला होता. गोलंदाज संदीप बोर यांना त्यामुळे 6 धावा वसूल करतो यावेळेस षटकाच्या मध्ये. धावफलक कव्हर धावा 70. शेवटचा चेंडू असेल पहिल्या सत्रातील. गोलंदाज संदीप बोर यावेळेस पुन्हा एकदा लाभ करतोय चेंडूला. यावेळेस अमर तांडेलच्या भागाच्या बाहेर चेंडू फरार होतोय. सीमारेषे बेगडा 6 धावांसाठी षटकार. आमचे मान्यवर नरेश ठाकूर सोनारपाड्याचे विनंती असेल आपल्याला की आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं. स्वागत असेल आपलं या स्पर्धेच्या माध्यमातून. तर पहिल्या सत्राचा खेळ समाप्त होतोय. 5 षटकांची अखेरीस धावसंख्या कुठली यावेळेस सोनारपाडा संघाने 76 धावा 77 धावांचं लक्ष्य यावेळेस बेतवडे संघासमोर समीकरण असेल 30 चेंडू 77 धावांचं. अशा प्रकारे उत्तर देतात यावेळेस सोनारपाडा संघ अप्रतिम कामगिरी गेले फलंदाजी करत असताना सोनारपाडा संघानं 30 चेंडू मध्ये 76 धावा कुठल्यात. फलंदाजांचा विचार केला तर हेमंत याने 10 चेंडू मध्ये तब्बल 21 धावांची विस्फोट केली. परेश पाटील याने 3 चेंडूवर 8 धावांची केली आणि शेवटला 4थ्या क्रमांकाचा फलंदाज आला होता जयेश म्हात्रे. 2 चेंडूवर 12 धावा कुठल्या. 2 चेंडूवर 2 षटकार ठोकले आपल्याला बॅट मधून. तर विनोद पाटील याचा विचार केला तर आघाडीला आला होता फलंदाज. शेवटच्या स्थानापर्यंत खेळपट्टीवर टिकून राहिला होता. तब्बल 32 धावांची विस्फोट केली या फलंदाजांना. संघाची धावसंख्या एकत्रित आपण पाहू शकता 76 धावा 77 धावांचं लक्ष बेतवडे संघासमोर. दुसऱ्या फेरीतील पहिला सामना आपण यावेळेस पाहतोय सोनारपाडा विपक्ष बेतवडे. यापुढे सामना असणारे दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना शील विपक्ष देसाई बी. दोन्ही संघांच्या संघनायकांना विनंती असेल की आपण नाणेफेकीसाठी व्यासपीठावर यायचंय. दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना असणारे शील विपक्ष देसाई बी. तर विद्यमान सामन्यावेळेस पाहता आपण बेतवडे विपक्ष सोनारपाडा 77 धावांचं लक्ष बेतवडे संघासमोर. 30 चेंडू समीकरण असेल 77 धावा. दुसऱ्या सत्राचा खेळ सुरू ऐकूया आपण तडकेपडाचा गोड आवाज अशोक पाटील सर. धन्यवाद करण काळन. ही स्पर्धा आपण पाहतोय जय पिंपळादेवी क्रिकेट संघ मानपाडा यांच्या माध्यमातून स्पर्धेचा पहिला दिवस. दुसऱ्या फेरीतील पहिला सामना रंगतो मैदानामध्ये. यावेळी सोनारपाडा संघाने प्रथम फलंदाजी करत असताना 76 धावा कुठल्या. 77 धावाचा पाठला करत असताना सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल झाली. पहिल्या ओव्हरचा पहिला चेंडू नक्कीच फलंदाज बीट झाला होता मात्र यष्टीरक्षकांनी चूक केली आणि बाय स्वरूपामध्ये मात्र लेग बॉय स्वरूपामध्ये एक धाव येईल. म्हणजे सांगी कोट्यामध्ये 1 ने धावसंख्या बोनसने मात्र खातं ओपन होतं संघाचं.
आज जर विचार केला तर या आजच्या दिवसामध्ये जबरदस्त फलंदाजी पाहायला मिळेल. पहिल्या सामन्यामध्ये तब्बल 147 धावा कुठल्या. यावेळी बेडगावला चेंडू जातोय. विनोद चेंडू समोर आलाय, फील्ड केलाय, 1 बाउन्स. तोपर्यंत एकच धाव मिळेल. या सिंगलने धावसंख्येनं 2 स्वतःचं खातं ओपन केले. गिरीशने पुढचा चेंडू पुलटा चेंडू तिथे डिप्स केलेला, फेकी भाग खराब. दुसऱ्या फेरीतील दुसरी लढत आपल्याला पाहायला मिळेल. शिळ पक्ष देसाई दोन्ही संघाच्या संघनायक आपण लगेच यायचंय. किशोर आलिमकर आणि नितीन. लो फुलटॉस चेंडू बेडकावला लॉंग ऑनच्या दिशेने. खेळाडू चेंडू समोर आला, फेल केला, एकच धाव मिळेल. सिंगल. नक्कीच क्रिकेटमध्ये म्हटलं जातं क्रिकेटची लाईफलाईन सिंगल डबल आणि मुंबईची लाईफलाईन ट्रेन रेल्वे. नरेश ठाकूर सोनारपाडा. जर आपण कुठे असाल तर लगेच यायचे, आपल्याला आमंत्रित केलं जाते या क्रीडा मंचावर. फ्रंटफुटचा वापर केलाय. चेंडू मात्र लॉंग ऑन आणि लॉंग ऑनच्या मधून निघून जातोय. 1 बाउन्स आमच्या कॅमेरामॅनच्या जवळ. या चौकाराने धावसंख्या 8 धावफलकावर. विनर 5 षटकामध्ये 14.4 अशी धावसंख्या उभारायची असताना लाहीन पाहावी लागेल. उजवी अष्टी सोडून जाणार हा चेंडू. पंच वाईटचा कॉल देतात. बोनस धावसंख्या मात्र पुढे सरकते. धावा येतात 9 धावा. आतापर्यंत पहिल्या षटकातल्या काही चेंडू शेष आहेत. पुढचा चेंडू पुन्हा एकदा चेंडू हवेमध्ये लॉंग लेगच्या दिशेने 6 धावांसाठी. प्रति षटकामागे 15.40 अशी धावसंख्या उभारायची असताना मात्र पहिल्या पॉवर प्लेच्या षटकामध्ये करण ठाकूरने 15 धावा खर्च केल्यात. मात्र शेवटच्या टप्प्यामध्ये शेवटच्या क्षणाला शेवटच्या चेंडूवर एक मोठा फटका आणि या षटकाराने धावसंख्येला आकार आलाय. 15 धावा. पॉवर प्लेचं दुसरं षटक होते गोलंदाजी मार्कवर जयेश पाटील म्हात्रे. पंचांच्या डाव्या बाजूने गोलंदाजीसाठी सज्ज होतो. यावेळी मात्र भिडकावून दिला चेंडू लॉंग ऑफला जातोय. खेळाडू तिथे एकच धाव मिळेल आणि या एका धावेने धावसंख्या मात्र संथ गतीने पुढे सरकते. 16 धावा. चला देसाई संघाचे संघनायक आणि शिळ संघाचे संघनायक आपण लगेच यायचंय. यस किशोर आलिमकर आलेले आहेत शिळ संघाचे संघनायक. गती परिवर्तन आणि मात्र बीट होतोय. चेंडू मात्र पाहता पाहता सीमारसे बाहेर 4 धावांसाठी. या चौकाराच्या मदतीने धावा येतात 20 यावेळी मात्र पुन्हा एकदा गोलंदाजी मार्ग जयेश मात्रे पंचांच्या डाव्या बाजूने. आता मात्र भिडकावला चेंडू विनोद पाटील. चेंडू समोर आलाय. 1 बाउन्स फील केला मात्र तितक्याच गतीने
2 धावा इथे पूर्ण होत आहेत आणि या 2 धावेने 22 धावा रनिंग बिटवीन द विकेट या दोन्ही फलंदाजामध्ये. एका बाजूला संदेश तर गिरीश यावेळी आपण पाहू शकतो नॉन स्ट्राईक एंडला. क्षेत्ररक्षण मध्ये बदल केला जातोय. 5 खेळाडू 30 यार्ड सर्कलच्या बाहेर. पुन्हा एकदा मोठा फटका लॉंग ऑनच्या डोक्यावरून लॉंग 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 सिक्सर. धावा 4 चेंडू झालेत. पॉवर प्लेचा वापर मात्र केला या गोलंदाजाकडे, मात्र तितकाच फायदा उचलला जातो या फलंदाजाकडून. संदेश पाटील यावेळी मात्र मोठे फटके दाखवत आपल्या संघासाठी गरज आहे अशा मोठ्या फटकांची, कारण पाठलाग आहे 77 धावांचा. पुन्हा एकदा भिडकावून दिला डीप स्क्वेअर लेगच्या दिशेने. 1 बाउन्स 3 मार्क्स बॅट 4 धावांसाठी. धावा येतात 32 धावा. पुन्हा एकदा आता मध्ये गलीमध्ये तितकं चांगलं क्षेत्ररक्षण, मात्र धावपत होऊ शकला असता. थोडा उशिरा फेकी येते, मात्र 1 धाव पूर्ण होते. 2 षटकांचा खेळ संपन्न झाला. धावा येतात 33. पहिल्या षटकामध्ये आल्या होत्या 15 धावा, मात्र या षटकामध्ये तब्बल 18 धावा खर्च केल्यात जयेश मात्रेने. दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना शिलूपक्ष देसाई या दोन्ही संघांमध्ये नाणेफेकी होते. समीकरण असेल 18 चेंडू 44 धावांची गरज. गोलंदाज करण ठाकूर, ज्या करण ठाकूर पहिलं षटक हाताळलं होतं, 15 धावा खर्च केल्या होत्या, त्याच करण ठाकूरच्या हातामध्ये यावेळी चेंडू पाहायला मिळतोय. नवीन ओव्हरचा पहिला चेंडू फेकण्यासाठी सज्ज होतोय पंचाच्या डाव्या बाजूने. पॉईंटच्या डोक्यावर चेंडू जातो, आउटफील्ड फास्ट आहे, चेंडू सीमारेषेवर 4 धावांसाठी. संदेश पाटील जबरदस्त अटॅकिंग मूड मध्ये यावेळी नक्कीच पाठलाग करत असताना मात्र
तिसऱ्या षटकातला पुढचा चेंडू फेकण्यासाठी सज्ज होतो. पुन्हा एकदा गोलंदाज करण ठाकूर सॉरी. डॉट बॉल. यावेळी मात्र पाहायचं खेळाडू येतो जेल खाली, त्याच्या आवाक्याच्या बाहेर. बॅकअप मात्र तितकाच चांगला पाहायला मिळतोय. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न सफल ठरतोय. नक्कीच पाहिला चेंडू खेळल्यानंतर खूप वेळ हवेमध्ये होता, संधी होती. फाईन लेगचा खेळाडू चेंडू समोर, चेंडू खाली आला होता, मात्र एक्झॅक्टली ग्रीप करू शकला नाही, झेल टिपू शकला नाही. तोपर्यंत 2 धावा घेण्याचा अवधी मिळाला या फलंदाज संदेश पाटीलला. 2 धावसंख्या 39. पुन्हा एकदा कडा लागते बॅटची. फॉलो थ्रू मध्ये 2 यष्टीरक्षकाने गोलंदाज देखील आला होता, मात्र गोलंदाजाने झेल टिपलाय. ही ते मात्र संदेशला माघार परतावे लागेल. संदेश पाटील बॅक टू द पॅव्हिलियन. नवीन फलंदाज समीर पाटील मैदानात दाखल होते. मात्र यावेळी स्ट्राईक केला असेल गिरीश. 75 धावा नोंदवल्यात सोनारपाडा संघाने, मात्र 76 धावांची गरज. आता मात्र चेंडू 6 धावांसाठी. तिसऱ्या षटकातला अंतिम चेंडू. मात्र पाहिजे शेवटच्या चेंडूवर किती धावा कुठल्या जातात. यावेळी मात्र गिरीश स्वतः जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतोय. पुन्हा एकदा लो फुलटॉ चेंडू भिडकावून दिलाय लॉंगॉनला. विनोद पाटील चेंडू समोर आलाय, फील केलाय. तोपर्यंत एकच धाव मिळेल, सिंगल. या सिंगलने धावसंख्या 46 धावफलकावर.
धावांचा चेंडू भिडकावून दिला. आता मात्र मोठा फटका. पाहता पाहता मिड विकेटच्या डोक्यावर 6 धावांसाठी बिग शॉट. या षटकाराने मात्र इथे 50 धावांचा पल्ला पार केलाय. 53 धावा धावफलकावर बेतवडे संघाच्या. अद्यापर्यंत 9 चेंडू मध्ये 23 धावांची गरज असेल. आणखी एक मात्र कडा लागून चेंडू जातोय स्क्वेअर लेगला. खेळाडू चेंडू समोर आला. दुसऱ्या धरण्याचा प्रयत्न नाही. फक्त एकच सिंगल मिळेल आणि या सिंगलने धावसंख्या 54 धावा धावफलकावर. समीकरण असेल अद्यापर्यंत 8 चेंडू 22 धावांची गरज. नक्कीच चुरशीची लढत, एक बिग फाईट, मोठा मुकाबला प्रेक्षकांच्या भेटीला आलाय का? कारण प्रश्नचिन्ह असेल. कारण तितक्याच दुसऱ्या बाजूला गोलंदाजीसाठी सज्ज होतोय हेमंत म्हात्रे. पुन्हा एकदा टॉपेज लागतो. चेंडू मात्र डीप फाईन लेगला जातोय. पाहता पाहता सीमार 4 धावांसाठी व्हेरी गुड शॉट. चौकाराने धावा येत आहेत. 58 धावा. समीकरण असेल 7 चेंडू 18 धावांची गरज. नक्कीच एक स्वतःचा कीर्तिमान राखण्याचा प्रयत्न केला जातोय बेतवडे संघाकडून. तो दुसऱ्या बाजूला गोलंदाजीसाठी सोनारपाडा संघाचे गोलंदाज कशा प्रकारे प्रयत्न करतील हे देखील पाहायला असेल. पुन्हा एकदा भिडकावून दिला चेंडू लॉंग ऑनला. फलंदाज मात्र इथे बाद होतोय. समीकरण असेल येणारे 6 चेंडू 18 धावांची गरज बेतवडे संघाला जिंकण्यासाठी. मात्र दुसऱ्या बाजूला सोनारपाडा संघ या संघाला रोखेल का? हे गोलंदाज या फलंदाजांना शांत ठेवतील का? तर दुसऱ्या बाजूला बेतवडे संघाचे मात्र अस्तित्वाची लढाई असेल. ही लढाई मात्र नौका ही किनाऱ्याला लावेल का? तर दुसऱ्या बाजूला गिरीश सलामीचा अद्यापर्यंत खेळपटू पाहायला मिळतोय. तो दुसऱ्या बाजूला शिवनाथ पाटील. सहा चेंडू 18 धावांची गरज. गोलंदाज महेश म्हात्रे
समीकरण असेल 6 चेंडू 18 धावा 18 धावा 7 चेंडू. मात्र समोर फलंदाज यावेळी नवीन फलंदाज शिवनाथ पाटील, तो दुसऱ्या बाजूला सलामीचा गिरीश. मध्यप्रदेशच्या गिरीशने 2 षटकार देखील लगावलेत. तो गिरीश मात्र यावेळी नॉन स्ट्राईक एंडला असेल. गोलंदाज पंतांच्या उजव्या बाजूने. मात्र गुडलेचा चेंडू चांगला चेंडू होता, इथे बाद होतोय. नक्कीच स्ट्राईक गिरीशकडे ठेवण्याच्या प्रयत्नामध्ये मात्र इथे फलंदाज धावत स्वरूपामध्ये बाद होतोय. नवीन फलंदाज मैदानात दाखवले प्रथमेश. 5 चेंडू 18 धावा. मात्र यावेळी स्ट्राईक गेला गिरीश. नक्कीच गिरीशकडे आत्मविश्वास, ती धमक, ती ताकद मात्र इथे सिद्ध करावी लागेल. ओ बीट होतोय फलंदाज, पाहायचंय बाद होतो फलंदाज. ज्या फलंदाजावर आशा होती त्या फलंदाजाला मी इथे मात्र बाद केलंय. गोलंदाज महेश म्हात्रेने एक बिग विकेट असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही, कारण समीकरण असेल 4 चेंडू 18 धावांची गरज. मात्र दुसऱ्या बाजूला नवीन फलंदाज सचिन पाटील. फुलटॉस चेंडू भिडकावलाय, खेळाडूच्या आवाक्याच्या बाहेर. 1 बाउन्स सी मार्चमध्ये 4 धावांसाठी. तीन चेंडू 14 धावा, 2 चौकार 1 षटकार. मात्र खेळावे लागतील सचिन पाटीलला. धावसंख्या धावपळकावर 62 धावा. समीकरण 3 चेंडू 14 धावा. नक्कीच एक चुरशीची लढत, बिग फाईट पाहायला मिळते मैदानामध्ये यावेळी. सोनारपाडा विपक्ष बेतवडे या दोन संघामध्ये. पुढचा चेंडू, हॅलो हॅलो
बघा